स्वागत आहे तुमचं शेलटकर्स किचन मध्ये। आत्ताच मी मॉर्निंग वॉक करून आलेली आहे आणि मला काहीतरी छान टेम्पटिंग पण हेल्दी एक रेसिपी करायची आहे। आता ती काय रेसिपी आहे हे जाणून घ्यायची सर्वांनाच उत्सुकता आहे। तर आज मी बनवणार आहे गाजर पराठा। चला तर बघूया हा गाजर पराठा। शेलटकर्स किचनच्या सबस्क्रायबर्सना मी खूप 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 थँक्यू म्हणते, कारण माझे 1000 सबस्क्रायबर्स कंप्लीट झालेले आहेत। अशाच फ्रेंड्सना, रिलेटिव्सना, नेबर्सना तुम्ही शेलटकर्स किचन रेफर करायला सांगा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा। गाजर पराठा। गाजरचा पराठा करण्यासाठी मी एक गाजर किसून घेतलेला आहे, एक कांदा बारीक चिरलाय, 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्यात। सर्वप्रथम गाजर, हिरव्या मिरच्या आणि कांदा मी परातीमध्ये घेते। त्याच्यामध्ये अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, थोडासा ओवा घेते, लाल चिली पावडर घेते 1 चमचा, अधिक हवं असेल तर तुम्ही अधिक घालू शकता। थोडासा चाट मसाला टाकते, मीठ टाकते चवीनुसार, लिंबू पिळून घेणार आहे। गव्हाचं पीठ घेते, 1 चमचा चण्याचं पीठ घेतलंय मी आणि 1 चमचा मी घेते तांदळाचं पीठ। तांदळाच्या पिठाने थोडंसं क्रंचीनेस येईल, चण्याच्या पिठाने बाइंड होईल आणि आता ह्याला व्यवस्थित मी मिक्स करून आपण पोळ्यांचं पीठ कसं भिजवतो त्याच्याप्रमाणे भिजवून घेणार आहे। पाणी मी अगदी थोडंसं घालणार आहे। 2 चमचे मी तेल घालते आणि त्याला छान बाइंड करून घेते। पीठ मळून झाल्यानंतर मी त्याचे असे गोळे करून घेतलेले आहेत। पिठामध्ये आपल्याला ते डीप करायचे आहेत आणि मीडियम साईज अगदी हलक्या हाताने थोडेसे जाडसरच लाटायचे। तवा मी ऑलरेडी तापत ठेवलेला आहे। गाजराची चव गोड असते, त्याच्यामुळे हे मी पराठे झाल्यानंतर, पराठा एक लाटून झाल्यानंतर कसुरी मेथी घेतली आहे आणि ती अशी त्याच्यावर स्प्रेड करते। कसुरी मेथीमुळे गाजराच्या गोडपणाची चव थोडीशी वेगळी लागेल। बाजूने याच्या मी तूप सोडते आणि याच्या वर देखील मी तूप टाकते। मी दुसरे बाकीचे पराठे देखील बनवून घेते। जर प्रथमच कोणी माझा व्हिडिओ बघत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला देखील विसरू नका। मेथीऐवजी जर तुम्हाला लसूण आवडत असेल, कोथिंबीर आवडत असेल तर ते तुम्ही देखील ह्या रीतीने ह्याच्यावर स्प्रेड करू शकता। पराठा म्हटला की भरपूर तूप हवं। पराठा रेडी झालेला आहे। आता मी त्याला सर्विंग प्लेटमध्ये काढून घेते। हेल्दी गाजर पराठा तयार झालेला आहे। हा पराठा तुम्ही सॉस बरोबर, पुदिना आणि कोथिंबीरीच्या चटणी बरोबर किंवा दह्याबरोबर देखील खाऊ शकता। हा पराठा तुम्ही टिफिनमध्ये देखील नेऊ शकता, मुलांना देऊ शकता किंवा प्रवासाला जाल तेव्हा देखील हा कॅरी करू शकता। जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका।
नवीन नवीन पदार्थ खात राहा, करत राहा, मुख्य म्हणजे मजेत राहा. आपण लवकरच भेटूया शेलटकर्स किचनच्या एका छान नवीन खमंग आणि खुसखुशीत रेसिपी सोबत. सर्वांनी वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिलीत याकरता सर्वांचे मनापासून धन्यवाद.